नमस्कार. मी पंजाब डक 8, 9, 10 मेच्या दरम्यान एक मान्सून पूर्व अवकाळी पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज कोल्हापूर, सातारा त्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षायचा. आणि राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे राज्यात बऱ्याच शेतकऱ्याचे फोन आले की आता ह्या मे मध्ये एखादी अवकाळी आहेत, तर राज्यात आणखीन दोन चांगले मान्सून पूर्व पूर्व पाऊस पडणार आहे, दोन अवकाळी पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षायचा. तर राज्यामध्ये 8, 9, 10च्या दरम्यान सांगायचं झालं तर विदर्भ, पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात मत ज्यांच्याकडे हळद असेल तर तुम्ही काय करा, 8 तारखेपर्यंत तुम्ही तुमच्या हळदी काढून झाकून ठेवा. कारण की तुम्हाला सांगू इच्छितो 8-9च्या दरम्यान विदर्भामध्ये वर्धा जिल्हा झाला, नागपूर जिल्हा, भंडारा जिल्हा, गोंदिया जिल्हा, यवतमाळ जिल्हा, चंद्रपूर, गडचिरोली, त्याच्यानंतर अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, वाशिम ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे, 8, 9, 10च्या दरम्यान चांगला पाऊस